गांवगिऱ्या वाठारांतले मातयेंत आमची संस्कृती लिपल्या आणि ताजो सांबाळ करपाचें काम संमेलनाच्या माध्यमांतल्यान जगा मुखार येता। त्या संस्कृतीचो सांबाळ करपा खातीर सगळ्यांचो फुडाकार घेवपाक जाय। गांवांतलीं शेतां, देवळां, कुळागरां ही गांवच्या गांवपणाक लागून तिगून आसात। ते मातयेचो सुगंध आपल्या भोंवतणी पातळपा खातीर साहित्य संमेलनाचें आयोजन गांवगिऱ्या वाठारांनी आयोजीत केल्यार आमची संस्कृती लोकसंस्कृती शिती उरपाक मजत जातली। आयज सालेली सारक्या गांवगिऱ्या वाठारांत संमेलन आयोजीत करून शेतकारांचे मातयेंत रुजिल्ले गांवपण साहित्य संमेलनाच्या माध्यमांतल्यान मुखार येत आशिल्ल्यान ही तोखणायेची गजाल अशें महाराष्ट्रांतले नामनेचे लोकशाहीर संभाजी भगत हांणी सांगले। साहित्य मंथन सत्तरी आनी श्री सिद्धेश्वर पंगड सालेली हांच्या जोडपालवान आयोजित केल्ल्या तिसऱ्या गोंय राज्य पावड्यार ग्रामीण साहित्य संमेलनाचे उक्तावण कार्यावळीत मुखेल वक्ते म्हूण ते उलयताले। तसेच वेगवेगळे वस्तू प्रदर्शन अशा संकल्पनेतल्यान सालेलकार भावानी हो सुंदर असो ग्राम वाठार ग्रामीण साहित्य संकल्पनेतल्यान तयार केला। मोठ्यान ताळ्यांचो गजर आम्ही त्यांच्या सगळ्यां खातीर करूया। ही उगवण्याची जी संस्कृती आहे, उगवणाऱ्यांची संस्कृती आहे, ती एक या देशामध्ये संस्कृती आहे। आणि दुसऱ्या बाजूला ही अशी सापडल्याची किंवा गिऱ्हाईक केल्याची किंवा कब्जा केल्याची एक संस्कृती आहे। ज्यांचे हात जमिनीमध्ये असतात ते फार सरळ जगत असतात। मगाशी मी इथे एक गाणं ऐकलं आणि इतकं सरळ होतं ते की काय आहे इकडं आणि देवा महाराजा हे सगळं नीट कर आणि तिची चाल पण सुंदर होती, ठेका पण एकच होता, अगदी सरळ। हे एवढं सरळ पण कुठून येतं तर या वातावरणामधनं ज्या पद्धतीचं जीवन इथे शेतकरी जगतात तिथून हे सगळे ठेके, तिथून हे सगळ्या गाणी, तिथून ही एवढी सरळ चाल ज्याला म्हणतो ती आलेली आहे। ज्यांचे हात मातीत असतात त्यांची एक संस्कृती असते आणि ज्यांचे हात मातीतून निघतात आणि कष्ट करत नाहीत पण पोट भरतात त्यांची एक संस्कृती असते।